नमस्कार, मी डॉक्टर स्पंदन कोशिरे, कन्सल्टंट ऑर्थोपेडिक जॉइंट रिप्लेसमेंट सर्जन, अशोका मेडिकल हॉस्पिटल्स, नाशिक। नी रिप्लेसमेंट सर्जरी नंतर बरेचसे रुग्णांचा हा प्रश्न असतो की घरी गेल्यावर काय काळजी घ्यायला पाहिजे। तर याबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे। तर पहिले सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे फिजिकल थेरपी, ज्याला आपण व्यायाम म्हणतो, तो घरी गेल्यावर कंटिन्यूअस चालू ठेवायला लागतो। दुसरी महत्त्वाची काळजी घेणे म्हणजे जखमेची काळजी, की ती 14 दिवस जोपर्यंत आपण टाके काढत नाही तोपर्यंत ती ओले होऊ न देणे। तिसरे जे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायला लागतं म्हणजे टॉयलेटसाठी कमोड वापरणे। 1.5 ते 3 महिन्यासाठी कमोड वापरणं गरजेचं असतं। गुडघ्याच्या ऑपरेशन नंतर पायाला सूज येणं हे साहजिकच असते, तर त्यासाठी 2 गोष्टी पाळल्या पाहिजे। पहिली म्हणजे रात्री झोपताना टाचेखाली 2 उशा ठेवलं तर त्याच्याने पाय उंचीवर राहतो आणि त्याच्याने सूज कमी होते। दुसरी गोष्ट म्हणजे बर्फाच्या पिशवीने नियमितप्रमाणे पायाला शेक देणे। आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हाय प्रोटीन डाएट, ज्याच्याने तुमची रिकव्हरी फास्ट होते। तर त्याच्यासाठी तुमचा आहार पौष्टिक हवा, हाय प्रोटीन हवा। तर त्याच्यात तुम्ही अंडे, कडधान्य, सोयाबीन, दूध हे तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड केले पाहिजे।